Subscribe now. Press the bell icon, never miss an update. If you like videos, please like and share your friends and family. Good morning all, Rudmai Joshi here. In today's spoken English session, let us learn some more new idioms. नमस्कार, मी मृण्मयी जोशी बोलत आहे. आजच्या आपल्या स्पोकन इंग्लिशच्या सत्रात आपण नवीन काही वाक्प्रचार बघणार आहोत. पहिला आहे, द फर्स्ट वन इज टू स्पिल द बीन्स. SPILL स्पिल, बीन्स BEANS बीन्स, टू स्पिल द बीन्स. द मीनिंग इज टू गिव्ह अवे अ सिक्रेट, म्हणजे एखादे गुपित सांगणे. SECRET, सिक्रेट म्हणजे गुपित. टू स्पिल द बीन्सचा अर्थ आहे टू गिव्ह अवे अ सिक्रेट. वाक्यात उपयोग करून दाखवते म्हणजे कळेल. माय फ्रेंड ॲक्सिडेंटली स्पिल द बीन्स अबाउट माय बर्थडे पार्टी टू मी, किंवा माय फ्रेंड ॲक्सिडेंटली स्पिल द बीन्स अबाउट बर्थडे पार्टी अरेंज्ड फॉर मी. म्हणजे माझ्या मैत्रिणीने माझ्याच वाढदिवसाचे पार्टीच्या काही गोष्टी अनवधानाने मला सांगितल्या. टू स्पिल द बीन्स म्हणजे चुकून किंवा अनवधानाने एखादं गुपित सांगून बसणे. द सेकंड वन इज द बॉल इज इन युअर कोर्ट. BALL बॉल इज इन युअर कोर्ट, COURT, म्हणजे इट्स अप टू यू, किंवा ते तुमच्या किंवा तुझ्या हातात आहे असं. तर त्याचं एक्झाम्पल आपल्याला देता येईल. द टीचर टोल्ड अस अबाउट द गॅदरिंग अरेंज्ड इन स्कूल वेअर ऑल कुड पार्टिसिपेट. द बॉल वॉज इन आवर कोर्ट नाव. म्हणजे शिक्षिकांनी आपल्या शाळेत होणाऱ्या गॅदरिंगविषयी आम्हाला सांगितलं, ज्यात सगळे भाग घेऊ शकत होते. आता द बॉल वॉज इन आवर कोर्ट, म्हणजे त्यात सहभागी व्हायचं का नाही ते आमच्या हातात होतं. तर या अर्थी ते वापरलं जातं, द बॉल इज इन युअर कोर्ट. तिसरा वाक्प्रचार आहे सॅट ऑन द फेन्स. SAT, सॅट, सिट जे आहे वर्ब त्याचं सॅट ऑन द फेन्स, FENCE, फेन्स म्हणजे कुंपण. सॅट ऑन द फेन्सचा अर्थ होतं टू बी अनडिसाइडेड, म्हणजे नॉट शुअर ऑन विच साईड ऑफ आर्ग्युमेंट यू आर ऑन, म्हणजे भांडणात कोणा एकाचीही बाजू न घेणे असा साधारणतः अर्थ सांगता येईल. उदाहरण बघूया. वेन टू फ्रेंड्स वर आर्ग्युईंग, द थर्ड फ्रेंड सॅट ऑन द फेन्स. म्हणजे जेव्हा दोन मित्र भांडत होते तेव्हा तिसरा मित्र कुठलीच बाजू घेऊ शकला नाही. ही सॅट ऑन द फेन्स असं म्हणतात. चौथा आहे कम रेन ऑर शाईन. कम रेन, COME, कम, रेन, RAIN, रेन, ऑर शाईन, SHINE. तर याचा अर्थ होतो काहीही झाले तरी, नो मॅटर व्हॉट. कम रेन ऑर शाईन. So we can make a sentence like this. I will go to my friend's stage performance, come rain or shine. म्हणजे मी माझ्या मैत्रिणीच्या स्टेज परफॉर्मन्सला जाणारच आहे, काहीही झालं तरी. कम रेन और शाईन. नाव द फिफ्थ अँड द फायनल वन इज गो डाऊन इन फ्लेम्स. गो डाऊन, DOWN, इन फ्लेम्स, FLAMES. टू गो डाऊन इन फ्लेम्सचा अर्थ होतो टू फेल स्पेक्टॅक्युलरली, म्हणजे सपशेल हार होणे. तर त्याचा अर्थ सपशेल हार होणे असा आहे, टू फेल थोडक्यात म्हणजे. आणि एक्झाम्पल असं सांगता येईल, आय डिड नॉट रिवाइज प्रॉपरली, हेन्स माय मॅथ्स टेस्ट वेंट डाऊन इन फ्लेम्स. म्हणजे मी नीट रिव्हिजन केली नाही, त्यामुळे गणिताच्या परीक्षेत मी साफ अपयशी ठरले. सपशेल हार पत्करणे, मिळणे किंवा अपयशी ठरणे असा याचा अर्थ होतो गो डाऊन इन फ्लेम्स. तर आज थोडक्यात आपण 5 वाक्प्रचार पाहिले. टू स्पिल द बीन्स, द बॉल इज इन युअर कोर्ट, नंतर सॅट ऑन द फेन्स, मग कम रेन ऑर शाईन, आणि गो डाऊन इन फ्लेम्स. सो दीज वर द 5 idioms we have learned today. And let us use these idioms in our day-to-day spoken English so that we become more confident in listening and speaking English. So that is all for today.
and have a wonderful Sunday. Thank you. धन्यवाद.